हॅलो, नमस्कार मित्रांनो. काल आपण लसावी मसावीच्या बाबतीमध्ये बरेचशी विधानं केली होती आणि त्या लसावी मसावीलाच धरून किंवा त्या लसावी मसावीचं एक फर्दर अप्लिकेशन म्हणून काही चॅप्टर आहेत, ज्यापैकी काळकाम बेग, काळकाम बेग आणि प्रॉब्लेम सॉन्ग पाईप अँड सिस्टन, म्हणजे हौदावरचे उदाहरणं आणि काळकाम वेग, असे दोन दोन चॅप्टर्स आपल्याला वर्कआउट करायचे आहेत. तर हे दोनही चॅप्टर्स काय झालं सर, एक मिनिट, मला वाटतं सील बदलावं लागेल. कॅमेरावर टाकलेला आहे. हो, कॅमेरावर टाकलेला आहे. येत नाही कसं चालू. एक मिनिट सर. मागच्या वेळेस कसं काढलं होतं ते काढायला येत नाही. हॅलो दयानंद सर. येस सर. येतोय आवाज? नाही ना सर, मोबाईल मधून येतोय, माईक मधून आलं पाहिजे. एक मिनिट सर. सर एक मिनिट फक्त. हा आता बोला. हो सर, युट्यूबला चेक करा. येतोय का आवाज? हा, माईक मधून आवाज येतोय का सर? नाही सर, माईक मधून येत नाही. एक मिनिट. इकडनं काही सेटिंग चुकली का आपली? हा सर बोला आता. हा येतोय सर आवाज? नाही सर. ठीक आहे, एक मिनिट सर. आला का? ओके ओके ओके. Please start, sir. Just a minute, sir. उशी त्यांना एकदा आणखी फीडबॅक घे, त्यांचा आवाज येतोय का वगैरे. नमस्कार मित्रांनो, काल आपण लसावी आणि मसावी हा चॅप्टर पाहिला होता. आज आपण त्या चॅप्टरचं उपयोजन असलेलं म्हणजेच अप्लिकेशन असलेलं आणखी दोन चॅप्टर्स आहेत की या चॅप्टरवरती त्या चॅप्टरचं सगळं भागत असतं आणि त्या दोन चॅप्टरची नावं आहेत टाईम अँड वर्क, म्हणजे काळ आणि काम आणि काळकाम, आणि पाईप अँड सिस्टम, म्हणजे नळ आणि हौदाची गणित, असा असा एक प्रकार आहे. असे दोन चॅप्टर्स आपल्याला डील करायचे आहेत, राईट. एमपीएससीला म्हणजे राज्यसेवेला 2013 सालापासून ते 2019 सालापर्यंत जे जे काही 7 पेपर झालेले आहेत त्या 7 पेपरमध्ये गणिताचे जे काही प्रश्न विचारले असतील ना, गणिताचे जे काही प्रश्न विचारलेले असतील त्या प्रश्नांच्या डिफिकल्टी लेवलनुसार जर प्रश्नांना आपण मांडलं त्याच्या बरोबर प्रश्नांना जर मांडलं तर 2013 साली काळकाम वेगचं एक गणित विचारलं होतं. तर मी माझे हे वैयक्तिक मत सांगतो, तर ते गणित आजपर्यंत विचारलेल्या सगळ्या गणितामधले क्लास एक्झाम्पल होतं, ते सगळ्यात क्लास एक्झाम्पल होतं.
आणि त्या बाबतीतली जी संकल्पना आपल्याला वापरावी लागते त्या संकल्पना या खरं तर कलाशाखेच्या पोरांसाठी खरं तर ती गोष्ट माहीत असणारच नाही ती पण त्यांनी ते विचारलं होतं त्या आपण त्या संकल्पनेला आपण बघून घेऊयात आणि काय म्हणते तो ऍक्च्युअली तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करून घेऊयात आज आपण राईट तर आता मी चालू करतो तर काय होतं बघा की काळकाम वेग या चॅप्टरमध्ये तुम्हाला काही गोष्टींचं बेसिक लागतं काय बेसिक लागतं तर थोडं नीट लक्ष द्या तर बेसिक असं आहे की तसं मी ते लसाय मसामध्ये पण एक्सप्लेन केलं होतं ए व बी हे दोघे जण एक काम डीवन दिवस आणि डी टू दिवसात पूर्ण करतात तर अतिशय सोपा चॅप्टर आहे त्याच्यामुळे इझी चॅप्टर दुसरा कुठलाच नाहीये राईट तर त्या पुढे काहीतरी असेल त्याच्याशी काही देणे घेणे नाही आपल्याला हे ए साठी आणि ह्या बी साठी असे दोन आपण पॅरामीटर्स चेक करूया ए ला एक काम पूर्ण करायला डी वन दिवस लागते तर बी ला एक काम पूर्ण करायला डी टू दिवस लागतात हा चॅप्टर काय म्हणता येईल त्याला की हाफ ऑफ करत असतो कळलं हाफ ऑफ हार्मोनिक मीन वरती काम करत असतो तर या ठिकाणी तुमची जी क्षमता असते त्या क्षमतेला काउंट करावं लागतं तुम्हाला ना की तुमच्या दिवसांना म्हणजे कॅपॅसिटी आणि दिवस हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत आता हे क्षमता आणि दिवस काय प्रकार आहेत तर याच्या बाबतीमध्ये एक थोडस आपण चेक करून घेऊयात कॅपॅसिटी आणि नंबर ऑफ डेज समजा एका व्यक्तीला एक काम करायला 20 दिवस लागतात आणि एक मुलगा आहे त्याला तेच काम करायला तसलंच काम करायला 30 दिवस लागतात राईट एका व्यक्तीला 20 दिवस लागतात एका व्यक्तीला 30 दिवस लागतात तर मोठ्या माणसाला ऑब्व्हियसली काम करायला कमी दिवस लागतील कारण त्याच्या अंगामध्ये ताकद जास्त आहे शक्ती जास्त आहे पर कुठल्या वेळी वापरावं त्याचं स्किल असतं त्याच्याजवळ राईट त्याच्यामुळे त्याला काय होतं की ते दिवस कमी लागतात आणि काम करायला दिवस कमी लागल्यामुळे ना त्याची क्षमता काय होते वाढलेली असते जर तुम्हाला काम करायला दिवस कमी लागत असतील त्याला कॅपॅसिटीला क्षमता असं म्हणतात आणि हे दिवस आहेत एखाद्याला काम करायला दिवस जर कमी लागत असतील तर ऑब्व्हियसली त्याची क्षमता काय असेल वाढलेली असेल आणि जर एखाद्याची क्षमता दिवस जर जास्त लागत असतील तर त्याची क्षमता काय झालेली असते कमी झालेली असते कळत तर आता थोडस आपण रिअल मॅथमॅटिक्स कडे येऊयात समजा मला एक काम करायला 30 दिवस लागतात आणि आपल्या कुणाल सरला तेच काम करायला एक 40 दिवस लागतात आम्ही दोघांनी मिळून जर काम केलं तर ते किती दिवसात होतं असं आपल्याला चेक करायचंय तर आमच्या दोघांनी मिळून काम केलं तर दिवसांची बेरीज नाही होणार 40 आणि 30 बरोबर 70 असं नाही होणार मी काय बोलतोय कळते का कारण आम्ही दोघं मिळून जेव्हा काम करू तेव्हा आमची क्षमता वाढलेली असेल आणि त्या वाढलेल्या क्षमतेचा परिणाम काय होईल दिवस कमी होण्यावरती होतो राईट क्षमतेच्या प्रमाणामध्ये दिवस नेमकं कसे कमी होतात हे आपल्याला नुसतं दिवसावरनं कळतं नाही मग आपल्याला काय करावं लागेल मग राईट आता आपल्याला काय करावं लागेल तर आमच्या क्षमतेच्या बाबतीमध्ये बोलूयात थोडस समजा मी एका दिवसाला म्हणजे क्षमता म्हणजे पर डे वर किंवा पर हावर वर किंवा पर मिनिट वर एकक वेळेमध्ये केलेलं काम म्हणजे क्षमता असेल
समजा मी एका दिवसामध्ये तीनचं काम करतो, एका दिवसामध्ये तीन रुपयाचं काम करतो, तीन पॉइंटचं काम करतो, आणि कुणाल एका दिवसामध्ये चार दिवसात चार पॉइंटचं काम करतो. एका दिवसामध्ये कुणाल चार पॉइंटचं काम करतो, चार क्षमता काहीतरी युनिट असेल, चार काम करतो एका दिवसामध्ये, आणि मी तीन काम करतो. आम्ही दोघांनी मिळून जर काम करायचं ठरवलं तर एका दिवसामध्ये किती काम होईल, त्याचे चार आणि माझे तीन, म्हणजे आमच्या दोघांनी मिळून एका दिवसामध्ये काय होईल, सातचं काम होईल. करेक्ट आहे. म्हणजे अरिथमॅटिकचे जे काही कॉमन रूल आहेत ते आमच्या दिवसांना लागू पडले नाहीत, 40 दिवस 30 दिवस 70 असं म्हणता आलं नाही, पण अरिथमॅटिकचा जो सिंपल नियम आहे तो कुठं लागू पडला, क्षमतेला लागू पडला. कुठं लागू पडला तो, क्षमतेला लागू पडला. क्षमतेची सरळ सरळ बेरीज झाली. दिवसांची बेरीज होते का, दिवसांची बेरीज होत नाही. त्यांना 40 दिवस लागत होते, मला 30 दिवस लागत होते, तर 70 होत होतं. आणि दोघांनी मिळून काम केलं तर 70 दिवस लागतील का, नाही. ऑब्व्हियसली ते 30 पेक्षाही कमी असतील, कळलं, ते 30 पेक्षा कमी असतील. म्हणजे जो काही दोघं मिळून काम करायला लागले तर दिवस 70 व्हायचे, बेरीज होते का तिकडे, नाही होत. म्हणजे जे कॉमन अरिथमॅटिक आहे, जे कॉमन अरिथमॅटिक आहे ते तिथं लागू पडत नाही दिवसाला. आता आपण थोडस कॉन्ट्रास्ट मध्ये बघितलं, आमच्या क्षमतेचा विचार केला. समजा मी दिवसाला 4 पॉइंटचं काम करतो, मी दिवसाला 4 पॉइंटचं काम करतो आणि कुणाल 3 पॉइंटचं काम करतो. आता आम्ही दोघं मिळून जर काम करायला लागलो तर एका दिवसामध्ये किती पॉइंटचं काम होईल, तर एका दिवसामध्ये 7 पॉइंटचं काम होईल. म्हणजेच एका ते आम्ही जर आपण जर क्षमतेचा विचार केला, आम्ही जर त्याच्या कॅपॅसिटीचा विचार जर केला, तर जो अल्जेब्रा सॉरी रेग्युलर अरिथमॅटिक जे रूल्स आहेत, रेग्युलर अरिथमॅटिकचे जे रूल्स आहेत ते कोणाला लागू पडतात, क्षमतेला लागू पडतात. कळलं. मग मी असं लिहितो इथं, हे वाढल्याच्या नंतर हे कमी होतं, हे कमी झालं तर हे वाढतं. याचा अर्थ असा आहे, कॅपॅसिटी म्हणजेच क्षमता आणि दिवस म्हणजे डेज हे व्यस्त चलनात आहेत. व्यस्त चलन म्हणजे इन्वर्स व्हॅरिएशन मध्ये आहेत. कुठल्या चलनामध्ये आहेत, व्यस्त चलनामध्ये आहेत. आणि हे जर व्यस्त चलनामध्ये असतील, कळतंय का मी काय म्हणतो, तर यांच्या रेशिओचं काय होत असते, आदला बदल होत असते, यांचे रेशिओ असे अल्टर होत असते. ही गोष्ट माहिती असली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे क्षमतेच्या बाबतीमध्ये, वी कॅन अप्लाय रेग्युलर रूल ऑफ अरिथमेटिक्स, कॅन अप्लाय रेग्युलर रूल ऑफ अरिथमेटिक. म्हणजे 3 आणि 4 7 अशी बेरीज करू शकतो, पण दिवसांच्या बाबतीमध्ये आम्ही रेग्युलर रूल ऑफ अरिथमेटिक अप्लाय करू शकत नाहीत. म्हणून प्रत्येक गणितामध्ये, म्हणजे काळकाम वेगच्या प्रत्येक गणितामध्ये आम्हाला दिवसावरनं कुठे यावं लागेल, क्षमतेवर यावं लागेल. काय बोलतो, कळते का, म्हणजे दिवसावरनं कुठे यावं लागेल, क्षमतेवरती यावं लागेल, क्षमतेवरनं मग परत दिवसांकडे जावं लागेल. दिवसावरून डायरेक्ट दिवसावर जाता येणार नाही, राईट. आणि या संदर्भामध्ये जर काही सूत्र बित्र पाठ केलेले असतील तर परत एकदा तुम्हाला विनंती आहे की ते एकदम डिलीट करून टाका फाईली, त्याच्या जागी दुसरं काहीतरी विधायक काम पाठ करा तुम्ही, राईट. आता इकडे येऊत आपण. एक काम D2 दिवसामध्ये संपत आहे, कळलं. तर मला एका दिवसामध्ये किती काम होते चेक करायचे, तर एक काम आपण W मानू, W एका दिवसात केलेलं काम आपण याचं B मानूया, आणि एका दिवसात केलेलं काम आपण छोटा A मानूयात. हे एक काम बरोबर आपण W मानूया. W काम करायला D1 दिवस लागले तर एका दिवसात किती, हे A इक्वल्स टू क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल, W डिवाइडेड बाय D1 होईल, आणि इकडे B इक्वल्स टू W डिवाइडेड बाय D2 होईल. आणि तुम्ही जर या दोघांना पाहिलं तुम्ही, W इज डिव्हिजिबल बाय D1 अँड D2, राईट. हे कामाचे दिवस आहेत, यालाच आपण दिलेल्या संख्या म्हणूयात. दिलेल्या संख्येच्या वर काय असतं, आत्ताच कालच्या चॅप्टर मध्ये बघितलेलं, दिलेल्या संख्यांच्या वर काय असतं, लसावे असतं. दिलेल्या संख्यांच्या वर काय असतं, लसावे असतं. म्हणजे याच्यातनं काय बोध होतो, तर याच्यातनं बोध असा होतो, राईट, दिलेल्या दिवसांचा
लसावी हा काम दर्शवितो, कामाची राशी दर्शवितो। तुम्हाला जे काही काम दिलेलं असेल त्या कामाची राशी काय असेल, कामाची राशी काय असेल, दिवसांचा लसावी असेल। एक ते काम एक मानू, एक मानायचंच नसतं ते, एक काम मानलं की सगळं घर उठतं, कळलं? एक काम नाही, काहीतरी कामा काम कसं मानायचं मग? आपल्याला त्या उदाहरणामध्ये जे दिवस दिलेले आहेत त्या दिवसांचा लसावी काय मानायचं, त्या दिवसांचा लसावी काय मानायचं, कामाची राशी मानायचं। आणि प्रत्येक एका दिवसाला किंवा एका दिवसाला केलेले काम ही त्यांची क्षमता असते, ही त्यांची क्षमता असते। ह्या दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्यात। काय काय सांगितलं आठवतंय? कळलं? क्षमता आणि दिवस एकमेकांसोबत कुठल्या चलनामध्ये? व्यस्त चलनामध्ये। आणि व्यस्त चलनामध्ये रेशियो काय होतो? अल्टर होतो। दिवसांवरती डायरेक्ट ऍडिशन सबस्ट्रॅक्शन दिवसांचं करता येत नाही। जे काही असेल ते कोणावरती करावं लागेल? क्षमतेवरती करावं लागेल। म्हणून ऑलवेज दिवसाचं आपल्याला रूपांतरण कशात करावं लागेल? क्षमतेपर्यंत करावं लागेल। काम जेव्हा समजून घ्यायचे काम नेमकं किती आहे, तर ते काम समजून घेत असताना दिवलेल्या उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी, उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी हे कामाची राशी दाखवत असतं। आणि आणखी एक गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवसाला केलेलं काम हे क्षमता असतं, प्रत्येक दिवसाला केलेलं काम काय असतं, क्षमता असतं। बस एवढेच या तीन चार पॉईंट्स आहेत, एवढ्यावरतीच काय करायचं चॅप्टरचा डोलारा आहे। ते काही D1 D2 डिवायडेड बाय D1 प्लस D2 असले पंचटपणा करायचा नाही, कळलं? ते एक दोन गणित येतात त्याच्यानी, बाकी काही येत नाही, राईट? तर याच्यामध्ये काही बेसिक गोष्टीचा ओहापोह आपण केलेला आहे, एवढ्यावरती याच्या पलीकडे दुसरी कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाही आहे, राईट? तर मला वाटतं मी थोडस टिपटॉप लिहून द्यावं तुम्हाला की काय कुठल्या गोष्टींची रिक्वायरमेंट आहे, राईट? राईट? तर पहिला असेल, पहिला जो पॉइंट होता उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी हा कामाची राशी दर्शवितो। दुसरा असेल क्षमता आणि दिवस हे परस्परांशी व्यस्त चलनात असतात। राईट? तिसरा नंबर त्याच्यानंतरचा कुठला आहे पहा, उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी हा कामाची राशी दर्शवितो, क्षमता आणि दिवस हे परस्परांशी व्यस्त चलनात असतात। आणि नंतरचा आपण सांगितलेलं आहे क्षमतेचीच बेरीज किंवा वजाबाकी करता येते, करता येते, डायरेक्ट दिवसांवरती ऑपरेशन करता येत नाहीत, राईट? तर एक काही महत्वाची गोष्टी आहेत, याच्या पलीकडे काही असणार नाही। इंग्रजी माध्यमांच्या पोरांसाठी सांगायचं तर एलसीएम ऑफ डेज गिवन इन एक्झाम्पल रिप्रेझेंट्स क्वांटिटी ऑफ वर्क, ओके? सेकंड वन इज अ कॅपॅसिटी अँड नंबर ऑफ डेज आर इन अ इनवर्स व्हॅरिएशन, आणि थर्ड वन इज अ वी कॅन डू ऍडिशन ऑर सबस्ट्रॅक्शन ऑफ ओनली कॅपॅसिटी नॉट फॉर डेज, ओके? हे बेसिक तीन गोष्टी आहेत, कुठलं सूत्र लागत नाही, भित्र लागत नाही, काही लागत नाही। पण तुम्हाला याच्या बाबतीमध्ये काही बेसिक स्ट्रक्चर्स माहिती असणं गरजेचं आहे, म्हणजे काही बेसिक प्रॉब्लेम्स आहेत त्या तुम्हाला माहिती असणं किंवा त्याच्यासोबत तुम्हाला वर्क करता येणं खूप गरजेचं आहे।
तर बेसिक कुठले प्रॉब्लेम्स आहेत तर त्याची एक आपण काही लिस्ट बघूयात, राईट. मी एक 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 एक्झाम्पल घेत जाईल आणि ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. म्हणजे काय लक्षात ठेवायचे, त्याची स्टाईल ऑफ वर्किंग लक्षात ठेवायचे, बाकी काही गोष्टी लक्षात ठेवायची गरज नाहीये, राईट. आता बघा, मी असं लिहितो इकडे, याच्या पलीकडे काही लागत नाही या चॅप्टर मध्ये. पहिला ए व बी एक काम अनुक्रमे 15 दिवस व 20 दिवसात स्वतंत्रपणे पूर्ण करतात, स्वतंत्रपणे पूर्ण करतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. ए हा एक काम 45 दिवसात पूर्ण करतो, तर तेच काम ए व बी 20 दिवसात पूर्ण करतात, तर एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल. राईट, काय प्रकरण आहे बघा. आता हे समजा तुला तुझ्या लग्नासाठी पोरगी बघायची, कळलं, आणि ऍज अ फादर म्हणून मी आहे सोबत. मला पोरीच्या घरच्याने विचारलं काय करते पोरग, मी म्हणलं काम करते. ते म्हणलं काय करते, अहो काम करते म्हणलं. ते म्हणले नाही काय करते, काय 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 नाही, मस्त काम करते म्हणले. राईट, पोरीच्या बापाची अपेक्षा काय असते, नेमकं काय काम करते हे सांगायची अपेक्षा असते. पोरीच्या बापाची अपेक्षा काय असते की नेमकं काय काम करतो, चोऱ्या करतो, पाकिट मारतो, कळ, कुठं डाका घालतो, कळ, ते त्याला नेमकं सांगावं लागतं त्यांना की नेमकं एक्झॅक्ट काय काम करतो. काय बोलतो समजते का, राईट. मग इथं सुद्धा एक काम पूर्ण करतो, काम करतो म्हणजे नेमकं काय करतो, काम जोपर्यंत तुला माहितच नाहीये काम करतोय, काय काम करतोय हे माहिती नाहीये, आणि तू जर गणित करायला उतरलास तर तोंडावर पाडायची वेळ येईल, राईट. तर नेमकं काय काम करतो, तर काम म्हणजे काय, उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी म्हणजे काम. आता उदाहरणात दिलेले दिवस काय आहेत, 15 आणि 20 आहेत. आता 15 आणि 20 लसावी 20/15, जेवढं कटतं तेवढं कापलं, 5 6 20 5 3 15, खाली 3 उरलं, 20 3 60. तर कामाचं राशी काय, 60 कमाई करणं म्हणजे काय झालं, त्यांनी 60 ची कमाई करणं म्हणजे काम करणं, 60 ची कमाई करणं म्हणजे काय करणं, काम करणं. आता मी लिहितो मी तसं. आता पहा, हे ए नावाच्या बापुण्याला 15 दिवस लागतात काम करायला, आणि बी नावाच्या माणसाला किती दिवस लागतात, 20 दिवस लागतात. हे दोघांना काम करतात, काम कितीच करतात, ते 60 चं काम करतात. दोघ, हा पण 60 चं काम करतो आणि हा पण 60 चं काम करतो, राईट. आता पहा, हा 15 दिवसामध्ये 60 चं काम करतो, 15 दिवसामध्ये 60 चं काम करतो, किंवा 15 दिवसामध्ये 60 रुपये कमवतो असं म्हणूयात आपण. 15 दिवसामध्ये 60 रुपये कमवतो, तर दिवसाला किती रुपये कमवत असेल, एका दिवसाला किती रुपये कमवत असेल, तर एका दिवसाला 60/15 म्हणजे तो एका दिवसाला 4 रुपये कमवत असेल. एका दिवसाला 4 रुपये कमवतो म्हणजे त्याची क्षमता आहे, आणि क्षमता ही आपण आलवेच त्याच्या लहान लेटर्सनी दाखवत जाऊ. कॅपिटल ए असेल तर छोटा ए दाखवत, बी असेल तर छोटा बी दाखवत. हा पट्ट्या 20 दिवसामध्ये 60 रुपये कमवतो, तर दिवसाला किती कमवत असेल, बी बरोबर किती, 3. बी बरोबर किती, 3. दोघे मिळून
ते दोघे मिळून जेव्हा काम करायला उतरतील ना तेव्हा एका दिवसामध्ये किती कमवतील ते चार आणि तीन सात कमवतील. हा चार रुपये कमवतो आणि हा तीन रुपये कमवतो तर दोघं मिळून एका दिवसात किती कमवतील सात रुपये कमवतील. तुम्हाला कमवायचं किती आहे तेच काम करायला. कमवायचं किती आहे साठ करायचं आहे. साठ करायला किती दिवस लागतील डी बरोबर साठ भागिले सात. साती अट्टी छप्पन किती उरलं चार. चार छेद सात दिवस. चार छेद सात दिवस झालेत राईट. इकडे पहा ते सोडायचंच नाही. वर उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी हा काय दाखवतो कामाची राशी दाखवतो. आणि क्षमतेवर गणित करायचं असतं एवढे दोन विधानच परफेक्ट लक्षात ठेवायचे. 95% प्रॉब्लेम मध्ये कुठली अडचण येणार नाही राईट. इथं या हा एक काम 45 दिवसात पूर्ण करतो तर तेच काम तो बीच्या मदतीने म्हणजे दोघं मिळून ए प्लस बी दोघं मिळून किती दिवसात पूर्ण करतात 20 दिवसात पूर्ण करतात. ये काम करतो ए व बी दोघं मिळून पण काम करतात. अरे काम करतात म्हणजे नेमकं काय करतात माहिती पाहिजे ना. नुसतं काम करतो काम करतो काम करतो म्हणजे काय करणार राईट. तर काम म्हणजे काय असेल या दिवसांचा लसावी असेल. काम म्हणजे काय असेल या दिवसांचा लसावी असेल. लसावी कसं काढतात यातला सगळ्यात मोठा कोण आहे 45 आहे. त्याला उरलेल्या संख्येनं भागायचं 20 न. 5 9 45 5 चौक 20. खाली कोण उरलं चार उरलं त्या चार न 45 ला बनवून घ्यायचं 180 राईट. मग हे काम कितीचं झालं 100. काम कितीचं 180 आहे. काम कितीचं 180 आहे. म्हणजे हा दिवसाला किती कमवतो बघा नीट लक्ष द्या. 180 भागिले 45. 45 दिवसामध्ये 180 रुपये कमवून आणतो. 45 दिवसामध्ये 180 रुपये कमवून आणतो तर दिवसाला किती कमवून आणेल बाबा. तर एका दिवसाला किती रुपये कमवतो तो 4 रुपये कमवतो. 20 दिवसामध्ये 180 रुपये कमवतो हा पट्ट्या. 180 भागिले 20 दिवसामध्ये 180 रुपये कमवतो तर दिवसाला किती रुपये कमवतील ते 9 रुपये कमवतील. मला एकट्या बी च काढायचंय. हे दोघं मिळून एका दिवसात 9 कमवते. त्या एकट्या 4 कमवतो तर हा किती कमवत असेल. तर ही ए ची किंमत इथे ठेवून देऊ मी. 4 प्लस बी बरोबर 9 तर बी बरोबर 5 होईल. म्हणजे हा एकटा बी एका दिवसाला किती कमवतो. एका दिवसाला किती कमवतो 5 रुपये कमवतो. एका दिवसाला किती रुपये कमवतो 5 रुपये कमवतो. 5 रुपये कमवून कमवून किती कमवणार आहे तो. तेच काम करायचं. तेच काम करायचं म्हणजे किती करायचंय 180 चं काम करायचंय. 180 चं काम करायला उस बंदे को कितने दिन लगेंगे. किती दिवस लागतील 36 दिवस लागतील. किती दिवस लागतील 36 दिवस लागतील. फक्त काय लक्षात ठेवायचंय उदाहरणात दिलेल्या दिवसांचा लसावी हे कामाची राशी दाखवतो. त्या कामाच्या राशीचा दिवसावरच काम असेल त्या दिलेल्या दिवसामध्ये त्याच्यावरनं एका दिवसाचं काम काढून घ्यायचं त्याला क्षमता म्हणतात. आणि गणित कशावर सॉल्व्ह करायचं क्षमतेवरती सॉल्व्ह करायचं कॅपॅसिटीवरती सॉल्व्ह करायचं. त्यांनी जे काही बोलले ते अकॉर्डिंगली कॅपॅसिटीच्या रिलेशनमध्ये गणिताला गुंगवत जायचं. कळतंय का. तर कॅपॅसिटीचीच बेरीज आणि वजाबाकी करता येते. तुम्हाला दिवसांची बेरीज किंवा वजाबाकी करता येत नाही. दिवसांचीच बेरीज वजाबाकी करायची असेल तर मग तुम्हाला 1/1 घ्यावं लागतील. तुम्हाला 1/ असं घ्यावं लागेल. तुम्हाला 15/20 बरोबर किती लवकर सांगता येत नाही. तिथं 1/15/1/20 घ्यायला लावणं म्हणजे मला वाटतं अन्यायकारक असेल. कळलं. कशाला डोक्याला ताण करून घ्यायचा. कळतंय. तर हे दोन बेसिक व्हेरी बेसिक प्रॉब्लेम्स आहेत. इथं चॅप्टर चालू झालेला आहे. आता या दोन कॅरेक्टर्समध्ये ए आणि बी असे दोघं जण होते. तीन असतील तर ए बी आणि सी जर असतील तर काय करायचं त्याच्या बाबतीमध्ये आपण काही बोलून घेऊयात आता राईट. तर हे पुसतो मी. ए बी व सी हे एक काम
अनुक्रमे 18 दिवस 20 दिवस आणि 36 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम तिघे मिळून किती दिवसात पूर्ण करतात. राईट. ए बी ए व बी हे एक काम दोघे मिळून 30 दिवसात पूर्ण करतात. तर एकटा सी हा तेच काम 45 दिवसात पूर्ण करतो. तर ते काम तिघे मिळून किती दिवसात पूर्ण करते. असं काहीतरी दिलेलं आहे. राईट. परत तेच असेल. काम पूर्ण करतात. एक काम पूर्ण करतात. काम पूर्ण एक काम म्हणजे काय नेमकं काय बाबा. इथे एक काम पूर्ण करतात. एक काम पूर्ण करतात. तर ह्या चॅप्टर मध्ये एक काम पूर्ण करतात तर एक पकडलेलं आहे लोकांनी आजपर्यंत. म्हणजे मेजर पार्ट म्हणजे फार मोठा वर्ग आहे आजही की एक काम म्हणलं की एक काम पकडलेलं आहे. आणि ते एक मुळ काय झालेलं आहे तर तुम्हाला दाखवतो मी. हे एक काम करायला 18 दिवस लागलेत. एका दिवसाचं काम किती. तर ए बरोबर 1/18 असं केलेलं त्यांनी. आणि हे अपूर्णांक जेव्हा गणितामध्ये आपण आपल्या हाताने तयार करतो. फ्रॅक्शन जेव्हा आम्ही आमच्या हाताने तयार करतो दॅट इट विल बी अ व्हेरी डेंजरस फॉर कॅल्क्युलेशन. फर्दर कॅल्क्युलेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यू ते फार डेंजरस ठरत. माझं तर सातत्याने सांगणं असतं तुम्हाला. उदाहरणामध्ये जर तुम्हाला फ्रॅक्शन दिले असतील तर तुम्ही ते पूर्णांकात कन्वर्ट करायचे असतील. आणि उदाहरणात जर तुम्हाला पूर्णांक दिले तर त्याला तू अपूर्णांकात कन्वर्ट करत असेल तर ते धोकादायक आहे. तसं करायचं नाही. कळलं. तर आता पहा हे एबीसी एक काम 18 दिवस 20 दिवस आणि 36 दिवस. राईट. 18 दिवस 20 दिवस आणि 36 दिवसामध्ये पूर्ण करतात. एक काम पूर्ण करतात. कळतंय मला. हे सांगा एक काम करते म्हणजे नेमकं काय करते हे जोपर्यंत तुला माहिती होणार नाही ना तोपर्यंत मजा नाही या गणित करण्यामध्ये. काय करतो नेमकं काय करतो. तर नेमकं काय करतो. ह्या दिवसांचा लसावी म्हणजे कामाचा राशी. ह्या दिवसांचा लसावी म्हणजे काय कामाची राशी असेल. कळलं. तर दिवसांचा लसावी कामाची राशी आहे म्हणजे काय होतो हे दिवस आहेत. आता याचा लसावी घ्यायचा. सबसे बडा कोण आहे भैया 36 आहे. 36 ला 18 ने भाग जातो. आता 36 ला 20 न भाग द्यायचा आहे. 4 न कटलं 4 9 खाली 5 आलं. खालची 5 पट घ्यायची. 36 ची 5 पट किती आली 180. म्हणजे त्या कामाची राशी किती आहे. काम कितीच आहे 180 च आहे. आता 180 च काम हा 18 दिवसात जर करत असेल तर एका दिवसाचं काम किती झालं त्या पट्ट्याचं 10 झालं. 180 काम भागिले दिवस बरोबर कामाची क्षमता. तर तो एका दिवसाला कितीच काम करतो 10 च काम करतो. 10 च हे 20. 180 भागिले 20 एका दिवसाला कितीच काम करतो 9 च काम करतो. आणि हा काय करतो 180 भागिले 36 तर दिवसाला कितीच काम करतो तो 5 च काम करतो. राईट. हे पर डे
वर्किंग म्हणजे त्यांची कॅपॅसिटी आहे ती. हा दिवसाला 10 रुपये कमवून आणतो, हा 9 रुपये कमवून आणतो आणि हा 5 रुपये कमवून आणतो. एका दिवसाला जर हे एवढं कमवत असतील, तिघांनी मिळून जर कमवायला चालू केलं तर तिघे मिळून एका दिवसामध्ये 19 आणि 5 24 तर 180 कमवायला किती दिवस. व्हेरी सिम्पल प्रॉब्लेम आहेत. म्हणजे या चॅप्टर मध्ये शिकवावं आणि तुम्ही शिकावं असं काही नाहीये, राईट. मग हे काय कापाकापी आहे आता हे, राईट. काय 4 चक्क कशाने कापतं, 12 2 24 आणि हे 12 15 7.5. तर ते दोघं मिळून किती दिवसामध्ये काम करतील, हे सॉरी तिघ मिळून किती दिवसामध्ये काम करतील, 7.5 दिवसामध्ये ते काम आटपून जाईल त्यांच्याकडनं. किती दिवसामध्ये, 7.5 दिवसामध्ये. या साईडला बघूयात आता, ए व बी हे एक काम दोघे मिळून 30 दिवसात करतात. म्हणजे हे ए प्लस बी असं दोघं मिळून, एकट्याचं माहिती नाही आपल्याला, ते 30 दिवसात पूर्ण करतात, राईट. बी एकटा सी तेच काम किती दिवसात करतो, 45 दिवसात करतो. तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करते, हे असं होऊ शकतं का बघा. काम करावं लागेल ना, अगोदर काम काय नेमकं बघावं लागेल. 45 आहे मोठी संख्या, त्याला 30 ने भागलं जात नाही. 45 ची दुप्पट घे 90, 90 ला भाग जातो, 30 ने जातो. म्हणजे कामाचा राशी काय झाली, 90 झाली. लसावी किती झाला, 90 झाला. 90 नाही जमत तर ती मेथड आपली लक्षात ठेवते. सगळ्यात मोठी संख्या 45 ला, 15 3 15 2 2 उरलं, 45 2 90. हे तर पाचवीला पुजलेलं असेल तुझ्या, कळलं. पण थोडं फास्ट रॅपिड वर्कआउट करायचंय तर तुला असं आलं पाहिजे. 90 आहे एक काम, 90 आहे 30 दिवसामध्ये 90, तर दिवसाला किती होते तो, तिघ मिळून काम करणार आहेत ए बी सी. एका दिवसाला किती काम करतील ते तिघ मिळून, 5 च काम करतील. एका दिवसाला कितीच काम करतील, 5. काम कितीच करायचंय, 90 च करायचंय. किती दिवस लागतील, 90 भागिले 5 किती दिवस लागले, 18 दिवस लागले, 18 दिवस, राईट. आणि आता मला असं वाटतंय की तुम्हाला बऱ्यापैकी या स्ट्रक्चरचं इव्हॅल्युएशन झालं असेल. जर स्ट्रक्चरचं इव्हॅल्युएशन झालं असेल तर माझी नेहमी सांगणं असते पोरांना की हे एवढं लिहायची गरज नसते उदाहरणामध्ये. काय आता मध्ये काय व्हायला लागले ह्या गोष्टी जर कळत असतील तर काळकम वेगचा प्रॉब्लेम अशा रीतीने सोडवला जातो. की कसं आता मी पुढे दाखवतो, राईट. झालं असेल, राईट. तर पुढचे गणित घेतो आता. ए व बी एक काम स्वतंत्रपणे 30 दिवस आणि 40 दिवसात पूर्ण करतात. तेच काम ते सीच्या मदतीने सीच्या मदतीने 10 दिवसात पूर्ण करतात. तर एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करतो, एक्सपेक्टेशन्स कशा असतात बघा पेपरमध्ये करायचे असतील तर. इथं 30 40 10 120 4 3 7 12 7 12 5 म्हणजे 24 दिवस असं असं गणित करायचं, राईट. मी आताच किती वेळ लागले मला काही काही गणितांच्या बाबतीमध्ये की मला आम्हाला वाचायला वेळ जास्त लागतो. आता हल्ली वाचायसाठी काय करायला पाहिजे हे कळत नाही.
आणि तशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे, म्हणजे दॅट इज अ प्राऊड मोमेंट. आपल्याला इकडे बघायचं, आपल्याला काय होतं ते बघा. मी फक्त काही गोष्टी लिहितो, बाकी पुढे काही लिहित नाही. एक बी सी ए प्लस बी प्लस सी, इथे किती दिवस आहेत? 30 दिवस आहेत, 40 दिवस आहेत, तिघ मिळून 10 दिवस. काम करतात ते, काय काम करतात तुलाही माहित नाही, मलाही माहित नाही. मग दिवसांचा लसावी घेतला याचा. सगळ्यात मोठं कोण आहे? 40. त्याला 10 भाग जातो, 30 भाग जातो का? नाही. 0 0 कटलं खाली 3 उरलं, 40 ची 3 पट 120. 120 काम करतात ते, 120 काम करतात. 120 काम 10 दिवसात करतात ते, म्हणजे तिघ मिळून कितीच काम करतात? 12 काम करतात. 12 120 काम 10 दिवसात, म्हणजे एका दिवसाला किती? 12. इकडे 120 काम 30 दिवसात, म्हणजे दिवसाला 4. 120 काम 40 दिवसात, म्हणजे दिवसाला 3. हा 4 करतो, हा 3 करतो, 4 आणि 3 किती झाले? 7. तिघ मिळून 12 काम करतात, हे दोघं मिळून 7 झाले. ज्या दिवसाला किती झाला? 5 झाला. 5च्या हिशोबाने 120 काम करायचं आहे. एका दिवसाला 5, 120 काम करायला 24 दिवस. विषय संपत, म्हणजे आतमधल्या बेरीज वजा बाकी ह्या गोष्टी तुमच्या परफेक्ट पाहिजेत. नुसतं संकल्पनेने पोट भरत नाही. क्लास घ्यायचा असेल तर संकल्पना लागतात, परीक्षा पास व्हायची असतील तर संकल्पना पण लागतात, कॅल्क्युलेशन्स पण लागतात. एक सर म्हणून माझी स्पीड कोणी विचारत नाही, पण एक विद्यार्थी म्हणून तुझी स्पीड विचारली जाते. कारण माझी परीक्षा कोणीच घेत नाही, मला लायसन रिन्यू करायची काही सिस्टीम आहे का माझ्याकडं? काहीच नाहीये. कोणी क्लास घेऊ शकतो, कळतंय? तर लायसनिंग सिस्टीम असती तर ची गोष्ट होती, लायसनिंग सिस्टीम नाहीये त्याच्यामुळे तो प्रश्नच नाहीये, कळतंय? तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार त्याच्यामध्ये, राईट? आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. स्पीड हा तुझ्या मैदानातला चेंडू आहे, तुला बघायचं काय करावं लागतं त्या कॅल्क्युलेशनसाठी, राईट? मग हे इकडं हे लसावी घेतला मी 120 आला, हे कामाची राशी. 30 दिवसामध्ये 120 भागिले 30 ए बरोबर 4, 120 भागिले 40, 120 भागिले 10 ए प्लस बी प्लस सी बरोबर 12. हे किमती ठेवून दिल्या, 4 अधिक 3 अधिक C = 12, C = 12 - 7, C = 5. एकटा सी एका दिवसात करून करून किती करायचे? 120 करायचे. 120 भागिले 5 किती झाले? किती दिवस झालं? 24 डेज. 24 दिवस झाले. 24 दिवस एकटा सी किती दिवसात काम करतो? 24 दिवसात काम करतो, करेक्ट? मी असं लिहिलं समजा, ए व बी हे दोघे मिळून एक काम 30 दिवसात करतात. तेच काम सीच्या मदतीने ते 12 दिवसात, ते सीच्या मदतीने तिघे मिळून 12 दिवसात पूर्ण करतात. तर एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? कळ? काय अडचण आहे? काय अडचण आहे? अब्देक सुलतान काय होतो? हे ए बी किती दिवस सीच्या मदतीनं तिघ मिळून, म्हणजे ए प्लस बी प्लस सी किती? 12 दिवस. काही लिहूच नाही हो, माहितीये का पेपरमध्ये अजिबात काही लिहिता कामा नाही. फार झालं तर थोडं लिहिलं पाहिजे. तुम्ही रफ वर्क भयानक करता मॅथ्सच्या बाबतीमध्ये, त्यामधनं तुम्हाला सुटकारा भेटला पाहिजे. रफ वर्क कळं, आपलं आयुष्य रफ रफ करून टाकतोय. 30 12 लसावी घ्यावं लागेल, कारण त्याच्याशिवाय काम नेमकं काय करतं हे जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत तू गणितच करू शकत नाहीस. 30 आणि 12 लसावी, 30 ला 12 भाग जात नाही, 30 चा पाडा म्हणतो, 30 2 60, 60 ला 12 भाग जातो.
आता पाडा म्हणतो म्हणलं की तुला टेन्शन आलं असेल, जाऊ म्हणू नको. खाली 12 आलं, 6 कटलं, खाली 2 उरलं, 2 30 दुप्पट किती झाली, 60 झाली. राईट, 30 दुप्पट किती झाली, 60 झाली. म्हणजे काम कितीच आहे, 60 आहे. म्हणजे दोघं मिळून दिवसाला 2 करतील, तिघं मिळून दिवसाला 5 करतील, त्यातले हे 2 मायनस केलं, दिवसाला 3 उरलं. 3 हिशोबाने 60 काम करायला किती दिवस लागतील, 20 दिवस लागतील, विषयच संपतो. असे डोळ्यासमोर पिक्चर्स तयार होतात जर तुम्ही या मेथडनी वर्कआउट केलं तर. आणि चांगली गोष्ट आहे की आज आता हा चॅप्टर बऱ्यापैकी या मेथडनीच शिकवला जातो, एलसीएमनीच शिकवला जातो ऑलमोस्ट. राईट, पण हे लसावी काय आलं, काम काम किती आलं, 60 आलं. तर हे एका दिवसाला 60/30 म्हणजे दिवसाला किती आलं, 2 आलं. आणि हे 60/12 म्हणजे दिवसाला किती आलं, 5 आलं. ए प्लस बी ची किंमत किती आहे, 2 + C = 5, C = 5 - 2, C = 3. राईट, एकटा सी एका दिवसाला 3, 60 किती, 60/3 20 दिवस. किती दिवस, 20 दिवस लागतील, 20 दिवस. मी काय बोलतो समजते का सगळं? तर एकटा सी किती दिवसात काम करतो, 20 दिवसात काम करतो. हे सगळेच्या सगळे बेसिक स्ट्रक्चर्स होते या टॉपिकचे. या गोष्टी म्हणजे काय होतं या प्रॉब्लेम्स मध्ये तुम्हाला कळलं असेल अशी अपेक्षा धरतो मी. राईट, या प्रॉब्लेम्स येणं तर फार फार तर तुमची पोलीस भरती किंवा सरळ सेवेत एखादी पोस्ट निघणं होत, कळलं? आता याच्या पुढं तुम्हाला छान जमलं पाहिजे. मग कसं जमलं पाहिजे, काय जमलं पाहिजे, त्या अनुषंगाने काही थोडी चर्चा घडवून आणू आपण. राईट, मग बघूया आता. एक मिनिट, अजून एक टाईप राहिलेला आहे तो पण कव्हर करूयात आपण. एकच मिनिट फक्त, थोडं मी 2 गणित लिहितो इथं. राईट, आणि एक गणित मी व्यवस्थित सॉल्व करून देतो आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी रिडक्ट करता येतात पुढच्या गणितामध्ये त्या गोष्टींची माहिती देतो मी. राईट, ए बी 30 दिवस, बी सी 40 दिवस, सी 24 दिवस. तर ए बी व सी तिघे मिळून किती दिवस? राईट, म्हणजे असं आहे ते, जर ए व बी दोघे मिळून एक काम 30 दिवसात पूर्ण करतात, बी व सी तेच काम 40 दिवसात, तर सी व ए 24 दिवसात पूर्ण करतात, तर ए बी व सी तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असं गणित आहे. राईट, मी इकडे घेतो ए व बी 60 दिवस, बी व सी 40 दिवस, सी व ए 80 दिवस. तर ए बी व सी तिघे मिळून किती दिवस? ओके, काय अडचण, काय होत बघा इथं बघूयात. ए बी मी लिहितो असं एक गणित खूप छान लिहितो असं पद्धतशीर. बी प्लस सी, सी प्लस ए, तुला कसं आलं पाहिजे सांगतो मी. 40 30 24 37 120, 4 3 7 5 12/2 6 हिशोबाने 120 करायला 20 दिवस लागतात. त्याचा आन्सर 20 डेज आला पाहिजे, एवढ्या क्विक आलं पाहिजे.
कळतंय? आणि काही अवघड नाहीये ती गोष्ट, अजिबात अवघड नाहीये, फक्त लक्ष द्यायचं इकडे, नीट लक्ष बघू. हे 30 दिवस, हे 40 दिवस, हे 24 दिवस, हे काम किती आहे, काम किती आहे, 120 आहे. काम किती आहे, 120 आहे. हा दिवसाला किती काम करतो बघा, हा दिवसाला 120 भागिले 30, ए प्लस बी बरोबर 4. हा दिवसाला किती करतो, 120 भागिले 40, बी प्लस सी बरोबर 3. हा दिवसाला किती करतो, सी प्लस ए बरोबर 120 भागिले 24. हा दिवसाला किती करतो, 5 करतो. करेक्ट आहे. तुम्ही या जर घटकांकडे नीट बघितलात नाही, या समीकरणांकडे, दिस टाइप ऑफ इक्वेशन्स आर कॉल्ड एज अ सायक्लिक इक्वेशन्स म्हणते त्याला, सायक्लिक इक्वेशन्स. याचा शेवट, याची सुरुवात, याची शेवट, याचा सुरुवात, याची शेवट, याचा सुरुवात, ए बी बी सी सी ए, याला सायक्लिक इक्वेशन्स म्हणतात. आणि युनिव्हर्सल ट्रुथ आहे, जेव्हा जेव्हा आम्हाला सायक्लिक इक्वेशन्स डोळ्याला दिसते तेव्हा तेव्हा त्या इक्वेशन्सचं आपल्याला काय करावं लागते, ऍडिशन करावं लागते. तेव्हा तेव्हा आपल्याला त्या इक्वेशनचं काय करायचे, ऍडिशन करायचे. काय करायचे, ऍडिशन, ऍडिशन करायचं असतं. म्हणजे मी या 3 इक्वेशन्सचं ऍडिशन करतो, युनिव्हर्सल ट्रुथ आहे, नॉट ओनली फॉर धिस चॅप्टर, राईट. मग या तिघांचं इक्वेशनची बेरीज करतो, हे ए प्लस बी, बी प्लस सी आणि सी प्लस ए बरोबर काय होईल, 4, 3, 5. हे ए काय व्हायला लागले, 2A व्हायला लागले, बी बी काय होते, 2B होते, सी सी काय होते, 2C होते, ते 12 झालं. इथनं 2 कॉमन घेतलं, ए प्लस बी प्लस सी इक्वल्स टू 12 झालं, ए प्लस बी प्लस सी बरोबर 12/2 झालं, तर ए प्लस बी प्लस सी बरोबर किती झालं, ते 6 झालं, 6. म्हणजे काय व्हायला लागले बघा तुम्ही, हे तिघांची बेरीज व्हायला लागली, 4 आणि 3, 7 आणि 5, 12 झालं. आणि त्याला कशाने डिवाइड व्हायला लागले, म्हणजे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे, ह्या आलेल्या तिघांच्या बेरजेला कशाने डिवाइड करायचे, 2 ने डिवाइड करायचं, जे काही असेल ते तिघांची वर्किंग कॅपॅसिटी असेल. मग एका दिवसाला, एका दिवसाला तिघ मिळून कितीचं काम करायला लागलेत, ते 6 काम करतायत. काम कितीचं करायचं, 120 काम करायचं, 120 भागिले 6, किती दिवस झालं, 20 दिवस झालं. मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं, कळतंय का, राईट. म्हणजे काही हेच नाही, म्हणजे काही म्हणजे त्रासच नाही त्याच्यामध्ये, एकदम क्लास कार्यक्रम आहे, राईट. तर पहा इकडे आणखी परत एकदा, मग आता हे इथं आपल्याला शॉर्टकट बघायचं जरा झालं तर, हे 30, 40, 24 लसावी 120 आहे, म्हणजे हा दिवसाला 4 काम करेल, हा दिवसाला 3 करेल, हा दिवसाला 5 करेल. ए बी बी सी सी आहे, 4 आणि 3, 7 आणि 5, 12/2 आलं, म्हणजे तिघ मिळून एका दिवसाला 6 काम करतील, 120 काम करायला, 120 भागिले 6 किती झालं, 20 झालं. म्हणजे एवढंच लिहायचं असतं फक्त, एवढंच उदाहरण आहे. मग आता ते उदाहरण सोडून बघूयात आपण, राईट, असंच सोडून बघूयात. काय काय झालं, ए बी 60, 40, 80 लसावे किती येईल, 80 ला 40 ने भाग जातो, 60 राहिला, 0 कटलं, व्यतिरिक्त 3 उरलं खाली, 8 3 24 240 झालंय, काम 240 आहे, 240 60 दिवसामध्ये मागून आणतो तो, हा दिवसाला 4 कमवेल, 240 40 दिवसामध्ये, म्हणजे दिवसाला किती, 6. 240 किती दिवसामध्ये, 80 दिवसामध्ये, दिवसाला किती, 3. 6 आणि 4 10 आणि 3 13, 6 आणि 4 10 आणि 3 13, राईट. त्या 13 ला कशाने भागायचं, 2 ना, म्हणजे हे दिवसाला किती झालं, 6.5 झालं, किती झालं, 6.5 झालं, 6.5 किती झालं, ते 6.5 झालं. म्हणजे ह्या 240 ला कशाने भागावं लागेल, 6.5 ने भागावं लागेल. मग किती झालं, ते वर दुप्पट केली तर 480/13 होईल, ते वरती पण दुप्पट करून घेतली, खाली पण दुप्पट केली, म्हणजे पॉइंट निघून जाईल ना. 13 ने भागायचं, आता 13 3 39, 13 3 78, तर 36.12/13 दिवस असा आलेला असेल.
जे हे कॅल्क्युलेशन कळते का तुला, एवढंच गणित आहे, एवढं कॅल्क्युलेशन करायची गरज नसते. परत एकदा सांगतोय मी, नीट लक्ष द्या. तर तिघे मिळून किती दिवसात काम करतील? एक काम करत, काम म्हणजे नेमकं काय? या दिवसांचा लसावी, राईट? लसावी सगळ्यात मोठं कोण आहे? 80 आहे, त्याला 40 ने भाग जातो, 60 ने जात नाही. 80 ची 3 पट घेतली, 240 झालं. प्रोसेस माहित आता सांगितले प्रोसेस तुम्हाला मी भागाकाराची, राईट? आता 240 जर असेल, हा 60 दिवसामध्ये 240 चं काम करतो, 60 दिवसामध्ये 240 चं काम करतो, तर दिवसाला कितीचं काम असेल? 4 असेल. 240 चं काम 40 दिवसात करतो, दिवसाला किती असेल? 6 असेल. 240 चं काम 80 दिवसात करतो, दिवसाला किती असेल? 3 असेल. 6 × 4 = 13, 13 काम आहे ते, 13 काम आहे. पण ए प्लस बी, बी प्लस सी, सी प्लस ए, त्या बेरजेला कशाने भागायचंय? 2 न भागायचंय, करेक्ट आहे. म्हणजे किती झालं ते? दिवसाला 6.5 झालं. एका दिवसाला 6.5 काम करतील तिघ मिळून, तर 240 ला किती? हे 240 / 6.5, याची दुप्पट केली 480 झालं, याची दुप्पट केली तर किती झालं? 13 झालं. 13 × 39 किती उरलं? 9 उरलं. 13 × 78 उरलं 1213 दिवस, करेक्ट आहे. आता काही जण म्हणत असतील की या माणसानं थोड्या वेळापूर्वी, म्हणजे चॅप्टर जेव्हा, म्हणजे पहिल्या डेमोच्या लेक्चरला तर असं बोलला होता की भागाकारामध्ये 9 एकापेक्षा जास्तीची उजळणी म्हणायची गरज नाहीये. खूप मोठा व्यासपीठ आहे, साक्षीदार आहेत त्या घटनेचे सगळे लोक, मला काही फरक पडत नाही, राईट? बघ, मी असं केलं असतं, मला जर उजळणी मला पाहिजे नाही तर 13 ना, हे 1 न भागलं, 1 × 4 बसत नाही, 1 × 3 = 3, 1 × 3 = 9 मायनस केलं, 9 उरलं, 1 × 9 = 9 जमणार नाही, 27 होत ते, जात नाही, 1 × 8 = 8 × 24 जात नाही, 1 × 7 = 7 = 2, 7 × 21 जात नाही, 1 × 6 = 6 उरले किती? 3, राईट? 6 × 3 = 18 मायनस केले, उरले किती? 12 उरले. भागाकार कितीचा बसला? 36 बसला. उरले किती? 1213 दिवस. मला काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे भागाकाराची काहीतरी टेक्निक आहे. 13 होतं म्हणून पाडा म्हणलं, 31 असतं तर पाडा म्हणलं नसतं मी. मी काय बोलतो कळतं का? राईट? तर या संदर्भामध्ये काहीतरी आपल्याला बघून घ्यायचंय. पण सध्या मला सिलेबसच्या बाबतीमधले पण टेन्शन्स आहेत, सिलेबस झाले पाहिजेत आपले, राईट? काही काही जणांचे तर मेसेज येतात की तुम्ही बोर्डवर लिहिण्यामध्ये, एवढ्या मोठ्या व्यासपीठावर ते तुम्ही बोर्डवर लिहून शिकवतात, तर यामध्ये तुमचा वेळ वाया जातो, त्यापेक्षा तुम्ही पीपीटी तयार करून शिकवा. येतच नाही तयार करायला तर कसं शिकवणार? आणि गणित विषय, गणित विषय हा त्या त्या मोमेंटला डिसिजन घेत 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 पुढे शिकवायचा असतो. अगोदरच माइंड सेट करून गणित शिकवणं होत नाही, आणि ते तर माझ्यासारख्या माणसाला नाहीच नाही, कारण नैसर्गिक शिकवत होतो आपण, नॅचरली वर्कआउट करतो मी, कळलं? ते मला ते फ्रेम मध्ये बसून गणित नाही, कळलं? आज आपल्याला एवढंच शिकवायचंय आणि एवढ्यातच जायचं, हा नाही होणार ते आपल्याला, राईट? चल तर देखेंगे. तर हे असा कार्यक्रम आहे, कळलं? हे समजलं असेल तर असं शॉर्टकट वर्कआउट करायचं आहे. तर आता येऊ आपण एका नवीन कन्सेप्ट कडं. हे आतापर्यंत सगळं बेसिक ऑफ चॅप्टर होतं, हे सगळं एकदम फंडामेंटल गोष्टी होत, राईट? आता थोडस या चॅप्टरमध्ये खर तर आयोगाने याच्यावर विचारायला नाही पाहिजे, कळलं? ही संकल्पना कॉमन मुलांच्या बाबतीमध्ये खर तर कन्सिडर नाही करायला पाहिजे, कारण हे स्कूल लेवलला कुठंच झालेलं नाहीये. मी आता जे पुढचं सांगतोय ना, शालेय स्तरावरती कुठंच झालेलं नाहीये. हे कुठं झालेलं आहे? 11व्या वर्गामध्ये आपल्याला, राईट, प्रोग्रेशन नावाचा चॅप्टर होता 11वीला, राईट? 11वीला आपल्याला प्रोग्रेशन नावाचा चॅप्टर होता की 11वीचा संबंध महाराष्ट्रामध्ये शिकवलंच जात नाही, कळलं? आणि प्रोग्रेशन नावाचा चॅप्टर शिकवायचा तर प्रश्नच येत नाही. तर त्या प्रोग्रेशन मध्ये आपल्याला हार्मोनिक प्रोग्रेशन नावाचा एक कन्सेप्ट होता, आणि त्या हार्मोनिक प्रोग्रेशन मध्ये हे कन्सेप्ट शिकवलेली होती 11th स्टँडर्ड. सायन्स घेतला असेल तर माहिती असतो, सायन्स नसेल तर काय माहिती? त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी विचारायला नाही पाहिजे होतं, पण 2013 त्यांनी याच्यावरती विचारलेले. आणि परत सांगतो मी, 2013 जो क्वेश्चन काळकांबाईचा विचारलेला आहे, तर माझ्या मत, माझं मत सांगतो मी तुम्हाला की आतापर्यंत आयोगानं गणिताचे जेवढे काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्यामधलं ते सगळ्यात टफ गणित आहे. एक त्याच्यावर अवघड दुसरं काहीच विचारलं नाही, राईट? तर आधी आधी कन्सेप्ट बघून घेऊयात आपण, आणि मग बाकीच्या त्या प्रॉब्लेमला आपण डील करूयात, राईट? आता बघा,
काय म्हणते बघा पुढचं गणित नीट लक्ष द्या. ए व बी ला एक काम स्वतंत्रपणे करण्यास लागणारे दिवस हे तेच काम ए व बी यांनी एकत्रितपणे केलेल्या दिवसापेक्षा यांनी एकत्रितपणे केलेल्या दिवसापेक्षा अनुक्रमे 18 दिवस आणि 12 दिवस 18 दिवस आणि 8 दिवस जास्त लागतात. तर एक तर बी हे ते काम किती दिवसात पूर्ण करेल, राईट? काय होतं बघूया. असो त्यांनी काय काय म्हणलं बघू. ए स्वतंत्रपणे, बी स्वतंत्रपणे, दोघांनी मिळून एला एक काम स्वतंत्रपणे करण्यास लागणारे दिवस हे तेच काम ए व बी यांनी एकत्रितपणे केलेल्या दिवसापेक्षा अनुक्रमे याच्यापेक्षा अनुक्रमे 18 दिवस जास्त आणि याच्यापेक्षा याला 8 दिवस जास्त. मग काय होतं बघूयात आपण. हा एका दिवस एक काम डी दिवसात करतो समजा, समजा काय चाललंय त्याला 8 दिवस जास्त लागतात म्हणजे हे किती दिवसात करेल, डी अधिक 8 करेल आणि हे डी अधिक 18 हे कामाचे दिवस. मग कामाची क्षमता दिवसांचं व्यस्त असते ना, तुम्हाला माहित आहे ते. एक छेद डी ह्या दोघांची क्षमता मिळून ह्याची क्षमता जन्माला येते, राईट? आपण ते चेक करूत काय होत ते. ओके, दोघांची क्षमता मिळून त्याची क्षमता जन्माला येते. कसं होईल ते, हे 1/D+18 1/D+8 इक्वल्स टू 1/D. काय अडचण आहे? आता काय ते छेद सारखा नाहीये, तिरपा गुणाकार, तिरपा गुणाकार D+8 D+8 हे डी डी 2D 18 ना 8 26 हे एक्सपान्शन डीचा वर्ग 8D 18D आणि 18 144 1/D तिरपा गुणाकार
हे डी इंटू टू डी प्लस सव्वीस इकडे गेलं डीचा वर्ग हे अठरा नाट सव्वीस डी एकशे चौवेचाळीस ह्याने याला मल्टिप्लाय केलं टू डी चा वर्ग सव्वीस डी हे इकडे बोलवलं मायनस डी चा वर्ग मायनस सव्वीस डी बरोबर एकशे चौवेचाळीस हे डीच्या वर्गातून टू डीचा वर्गातून डीचा वर्ग गेला काय होते डीचा वर्ग हे प्लस सव्वीस डी मायनस सव्वीस डी कटलं एकशे चौवेचाळीस आलं डीचा वर्ग जर एकशे चौवेचाळीस असेल तर डी बरोबर किती असेल बारा असेल म्हणजे ह्याला किती दिवस लागले बारा दिवस लागले ह्याला किती दिवस लागले वीस दिवस लागले ह्याला किती दिवस लागले बारा अधिक अठरा म्हणजे ह्याला तीस दिवस लागले माझं म्हणणं एक आहे कळलं असं जर तू करत बसलास कळलं असं जर तू करत बसलास तर तुझा आयुष्याचा ऋषी कपूर होऊन जाईल मै देर करता नाही देर हो जाती है असं नाही चालत राजा कळलं मै देर करता नाही आणि देर होणे नाही देणे का आपण ह्याच्यामध्ये देर होते देर उशीर होतो उशीर आणि अशाच पद्धतीचे एक्सप्लेनेशन्स या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये सगळ्याच पुस्तकांमध्ये अवेलेबल आहेत थोडस नशीब चांगलं असल्यामुळं शिकायला भेटलंय तर तुम्हाला शॉर्टकट सांगतो मी काय आहे हे असं करायचं नाहीये ओके हे असं करायचं नाहीये काय करायचे हा जो गॅप असतो ना हा गॅप यांच्या गुणाकाराचं वर्गमूळ असते ते फक्त हे बारा दिवस झालं ह्या गॅपचे दिवस जे आहेत त्यांचं गुणाकाराचं वर्गमूळच काढायचं अँड इट इज कॉल्ड एज अ हाफ ऑफ हार्मोनिक मीन सॉरी ज्योमेट्रिकल मीन म्हणते त्याला इट इज ज्योमेट्रिकल मीन राईट आणि मग हे बाराला आठ दिवस जास्त दिवस हा बाराला अठरा दिवस जास्त तर हार्मोनिक मीन ज्यांनी कोणी एम एस सी मॅथमॅटिक्स झालं असेल तर त्याला ज्योमेट्रिक मीन अरिथमॅटिक मीन हार्मोनिक मीन ही सगळ्या गोष्टी माहिती आहेत कळलं डेफिनेशन माहिती आहेत सगळंच माहिती आहे बिझनेस मध्ये त्यांचं इंट्रोडक्शन कुठल्या कुठल्या स्पॉटवरती होत हे माहिती नाहीये कळलं आणि तशा संदर्भामध्ये आपल्या भारतीय लेखकांनी लिहिलेल्या पुस्तकांमध्ये त्याचा ओहापोह पण दिसत नाही आपल्याकडे गणिताचं पुस्तक म्हणजे कसं असतं माहितीये का उदाहरण देऊन सोडवायचं उदाहरण दिले की सोडवायचं उदाहरण द्यायचं सोडवायचं अप्लाइड मॅथमॅटिक्सची पुस्तकं आपल्याकडे नसतातच कळते का मी काय बोलतो फार म्हणजे होच हवास के साथ बोल रहा मैं अप्लाइड म्हणजे एखादी कन्सेप्ट शिकले त्याचं बिझनेसमध्ये कुठे कुठे युटिलायझेशन आहे हे मोर अँड मोर एक्सप्लेन करणारी बुक्स आपल्याकडे आपल्या इंडियन ऑथर्सने लिहिलेल्या नाहीये कळते आमच्याकडे पुस्तक खरेदी करणारा वर्ग पण तसाच असतो ना विद्यापीठाची परीक्षा मग परीक्षेला काय विचारते तेवढंच असलेलं पुस्तक घ्यायचं अप्लाइड नाही घ्यायचं अप्लाइड घेतलं तर पाप लागतं ते राईट म्हणून आपल्या लेखकांची पण बिचाऱ्यांची येत असते येत नाही अशातला भाग नाही मर्यादित बिचाऱ्यांना कोण पैसे खर्च करून लोकांना उचार करायचा प्रयत्न करेल हल्ली तर पुस्तक काढणं पूर्वीचा काळ होता एक पाच दहा वर्षापूर्वीचा की पुस्तक हे तुमच्या बायोडाटाला स्ट्रॉंग करण्यासाठी काढलं जायचं आज धंदा करण्यासाठी काढलं जातं राईट चलले मी फार तुम्हाला लक्षात येत असेल मी पुस्तकावर किती बोलतो ते माणसाच्या आयुष्यात पुस्तक एवढा मोठा गुरुच नाहीये पुस्तक ही मस्तक बनत आहे आणि तुम्हाला खरं सांगतो काही दहा वाक्य बोलायचीच गरज नाही पुस्तकांविषयी फक्त दोन विधानं लक्षात ठेवायची शीख समुदाय जिथं गुरु शिष्य परंपरा खंडित करून एका ग्रंथालाच गुरु मानलं गेलंय आणि दुसरं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकाची काय ताकद आहे बघायचं तर बघा शतक निघून जातील कळलं बाबासाहेबांचं नाव आदरामोर राहील जोपर्यंत मनुष्य जमात आहे तोपर्यंत नाव आहे कशाच्या जीवावरती आहे फक्त
फक्त पुस्तकांच्या जीवावरती आहे. पुस्तकात भयंकर ताकद आहे. पुस्तकाची ताकद ज्याला कळली जिंकला, काय त्याला चॅलेंजच नाही. आता ह्या पाच वर्षामध्ये चांगलं पुस्तक आणि वाईट पुस्तक असे दोन कॅटेगरी निर्माण झाले. ह्या पाच वर्षातच झालेलं आहे. आता पहिलं पुस्तक पुस्तक असायचं, थोडस पुस्तकावरती फार काम करा माहितीये का. पुस्तकाला एक स्किप करून चालणार नाही. तर ह्याची टीप म्हणून तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करा. ही टीप अशी आहे की ए आहे, बी ए, सी ए, ए प्लस बी ए, याच्यापेक्षा याला एक्स दिवस जास्त आहेत, याच्यापेक्षा याला वाय दिवस जास्त आहेत. राईट. तर हे इथलं जे असतं ना, हे एक्स वायचं अंडर रूट असत. इथं जे असेल अंडर रूट ऑफ एक्स वाय प्लस, हे प्लस हे अंडर रूटच्या बाहेर आहे ना, तर मरीच खूप शिशील त्याला वाढवशील. हे इथंच थांबलेलं आहे, हे प्लस बाहेर आहे, हे वाय आणि हे अंडर रूट ऑफ एक्स वाय प्लस. हे एवढं टीप म्हणून तुझ्या नोटबुक मध्ये लिहून राहू दे. कळ, हा प्रॉब्लेम पण राहू दे तुझ्याकडं. याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम डिफाईन होतो. राईट, हा एक प्रॉब्लेम आहे, अजून एक प्रॉब्लेम आहे. तर ते दोन प्रॉब्लेम्स एकदा तुम्हाला जर कळले तर विषय संपतो. बघा कसे आहेत ते दोन प्रॉब्लेम्स. अजून एक प्रॉब्लेम आहे. तर दोन, हे एक कन्सेप्ट आणि ते एक कन्सेप्ट, अशा दोन कन्सेप्ट तुम्हाला असं खास आठवणीत ठेवायचे आहेत, तुम्हाला खास आठवणीत ठेवायचे आहेत. बाकी मग काही लागत नाही या चॅप्टर मध्ये. याला एक काम स्वतंत्रपणे पूर्ण करण्यास बी पेक्षा 10 दिवस जास्त लागतात. तर तेच काम ए व बी दोघे मिळून बारा दिवसात पूर्ण करतात. तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? ओके, स्ट्रक्चर कसं येऊ शकतं या प्रॉब्लेमचं आपण लिहून बघूयात. तर जे काय म्हटलंय त्याने, हे एकटा ए बी, हे ए प्लस बी, एकट्या ए ला एक काम स्वतंत्रपणे पूर्ण करण्यास बी पेक्षा 10 दिवस जास्त लागतात. याच्यापेक्षा याला 10 दिवस जास्त लागतात. ए व बी दोघे मिळून ते 12 दिवसात पूर्ण करत. आता बरेच जण याला इथं डी मानून, इथं डी प्लस 10, मग हे 1/D प्लस 1/D + 10 इक्वल्स टू 1/12, तिरपा गुणाकार, डी प्लस 10 प्लस डी, डी स्क्वेअर प्लस 10D बरोबर 1/12, हे 2D + 10 इंटू 12, हे डी स्क्वेअर प्लस 10D, हे असं मल्टीप्लाय 24D प्लस 120D, 120 इक्वल्स टू डी स्क्वेअर प्लस 10D, हे डी स्क्वेअर हे प्लस 10D, हे प्लस 24 तिकडे गेलं की -24D, -120 बरोबर 0, डी स्क्वेअर इक्वल्स टू, एक मिनिट,
हा ठीक आहे, चालेल. ते डी स्क्वेअर इक्वल्स टू काहीतरी, एकच मिनिट. ठीक आहे, हे काय आलं, हे मायनस 14d मायनस 120 बरोबर 0. मग इथे क्वाड्रेटिक इक्वेशन तयार होते. कोणतं समीकरण तयार होते? वर्ग समीकरण तयार होते. मग त्याचे अवयव पाडा, काय होते त्याचे, डी स्क्वेअर मायनस 20d प्लस 6d मायनस 120 बरोबर 0. डी कॉमन घेतलं, डी मायनस 20 प्लस 6d मायनस 20, डी मायनस 20 आणि डी प्लस 6 बरोबर 0. हे डी मायनस 20 बरोबर 0 आणि हे डी प्लस 6 बरोबर डी बरोबर मायनस 6 असं काहीतरी होऊन जाईल. तर डी ची किंमत किती आली तुमची, 20 येते. 20 दिवस लागले म्हणजे ह्याला 20 दिवस लागते, त्याला 30 दिवस लागले. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का बघा, हे सगळं करताना एक तर तुमचा सगळ्यात महत्वाचा वेळ जाण्यापेक्षा ना तुमचा इंटरेस्ट जातो. कळ, कुठल्याही कार्यामध्ये त्या कार्याची समृद्धता आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्यासाठी सगळ्यात महत्वपूर्ण फॅक्टर ठरतो तो इंटरेस्ट. आणि हा इंटरेस्ट हा तुमच्या इझिनेस वरती अवलंबून असतो. इफ यू आर फिलिंग टफ अँड टफ, हा कमी होत जातो. आणि हा एकदा कमी झाला की मग बाकीच्या सगळ्या गोष्टी कठीण होत जातात. तर हे हा इंटरेस्ट का मोडतो, तर ह्या मेथडमुळे मोडतो. या मेथडमध्ये जायचं नाहीये. मग आता मी काय सांगतो तेवढं नीट लक्ष द्या. पहिल्याच्या गणितामध्ये ह्या गणितामध्ये फरक काय आहे, नीट लक्ष द्या. हे इथं चित्र मुद्दाम ठेवलं होतं मी. हे पहिलंच चित्र होतं, पहिलं. हे दुसरं चित्र असंच आहे. ए पण आहे, बी पण आहे आणि ए बी. इथं तुम्हाला हे दिलेलं होतं. आता ह्याचे दिवस दिलेले आहेत इथं, ह्याला डी दिवस लागतात. आणि याच्यापेक्षा ह्याला एक्स दिवस कमी एक्स दिवस जास्त फरक एक्स दिवसाचा आहे. समज असं काही नेहमी एक दिवस जास्तच दिते असं नाही. हे दोन कळतं काय, हे चित्र कसं होतं, हे चित्र कसं होतं. असं जर आलं, इथला गॅप आणि इथलं जर दिलं असेल, तर याचा वर्ग करायचा. वर्ग वर्ग किती होतो, 144. आता इथं कितीचा गॅप आहे, 10 गॅप आहे. तर इथं असं लिहायचं, असं 144 असे अवयव पाडा की फरक किती आला पाहिजे, फरक 10 आला पाहिजे. राईट. आता हे अवयव पाडा म्हणल्याच्या नंतर अवयव एकदम खळ केले असतील सगळ्यांचे. मला माहिती आहे ना अवयव कसे खळ करतात तर. राईट, काही फंडे आहेत त्याचे पण कळत. त्या फंड्यांवरती पण परत एक आपण खास एक 4-2 लेक्चर लागतील, 2-2 तासाचे आपल्याला या बारीक बारीक गोष्टींचे कन्सेप्ट क्लिअर करायला, करून घेऊयात ते. राईट, हे 144 आहे. 144 चे असे अवयव पाडा की फरक 10 आला पाहिजे. 88 144 18 आणि 8. आता याला दिवस कुणाला जास्त लागतात, ए ला लागतात का बी ला लागतात? तर बी ला दिवस, सॉरी ए ला दिवस जास्त लागले. ज्याला दिवस जास्त लागलेत ना त्याला इथला मोठा आकडा देऊन टाकायचा. हा मोठा आकडा म्हणजे इथून हा 18 दिवस जास्त आणि हा इथून किती दिवस जास्त, 8 दिवस जास्त. या 12 मध्ये हे 8 टाकलं किती झालं, हे 20 दिवस झालं. या 12 मध्ये 18 टाकलं किती झालं, शेत संपतो. राईट, टीप मध्ये असं लिहा, कळलं, चा वर्ग घ्या. काय झालं, डीचा वर्ग. डीच्या वर्गाचे असे अवयव पाडा की फरक काय पाहिजे, एक्स पाहिजे. त्यातला जो मोठा असेल
त्याला इतना मोठा अवयव देऊन टाकायचा, इथून जो लहान आहे त्याला इथून लहान अवयव देऊन टाकायचा, तेवढे ऍड करून मग इथं उत्तर लिहायची, कळलं? तर हे एक अत्यंत महत्वाचं, अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाचे हे दोन प्रॉब्लेमचे स्ट्रक्चर्स आहेत, की ज्या स्ट्रक्चर्सच्या मेथड्स आपल्याकडच्या कुठल्याच पुस्तकात एक्सप्लेन केलेल्या नाहीयेत. कुठल्याच लावून सांगतोय, राईट? आर्य सागरवालला तर नाहीच नाही, इतर कुठली पुस्तकं घेतलं तरी त्यामध्ये ह्या मेथड्स दिलेल्या नाहीयेत. त्यांनी त्यांनी कुठल्या मेथडने दिलेले, ज्या मेथडने अगोदर समजून सांगितल्या होत्या, समीकरणांच्या सहाय्याने वर्ग समीकरण तयार करूनच त्यांनी ते सोडवलेलं आहे. तर हे दोन खूप महत्वाचे आहेत. आणि याच संकल्पनेला धरून 2013 ला राज्यसेवेच्या क्वेश्चन पेपरमध्ये एक क्वेश्चन विचारला होता, कळलं? की ज्याची एक्सप्लेनेशन तब्बल 7 ते 8 वर्षाच्या नंतर सुद्धा ट्रॅडिशनल पद्धतीनंच दिलं जातं. मागच्या 7 वर्षामध्ये लोकांना गरज पण वाटली नाही की आपण ह्याच्यावरती काहीतरी संशोधन केलं पाहिजे, कोणीच केलं नाही. ते आत्ताही त्यांची पुस्तकं जर बाजारामध्ये आली तर ते आपलं समीकरणच मांडण्यावरती धन्यता मांडतात, राईट? हे लिहून घ्या आणि ते प्रॉब्लेम आपण बघून घेऊया, राईट? तर तो प्रॉब्लेम घेतो मी, ओके. 2013 सालाचा ए सेट, ए नावाच्या सेट मध्ये हा प्रॉब्लेम नंबर 73 आहे, कळलं? 73 नंबरच्या प्रॉब्लेम मध्ये हा प्रॉब्लेम विचारला होता, ओके. एक काम पूर्ण करायला कबीरला अक्षयपेक्षा दहा दिवस कमी लागतात. तर तेच काम करायला करायला सत्यमला अक्षयपेक्षा पंधरा दिवस जास्त लागतात. जर कबीर आणि अक्षय दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतात, तर अक्षय आणि सत्यमला अक्षय आणि सत्यमला हे काम पूर्ण करायला किती दिवस लागतील? प्रॉब्लेम आहे, क्लास प्रॉब्लेम आहे. परत एकदा सांगतो, राज्यसेवेच्या पेपर्स मध्ये 2013 सालापासून ते 2019 सालापर्यंत या सीसॅटच्या पेपर्स मध्ये जेवढे मॅथ्सची उदाहरणं आली आहेत तेवढ्या उदाहरणांचं त्यांच्या डिफिकल्टी लेवलनुसार जर क्रम लावला तर हे अतिउच्च असेल, ह्याच्यापेक्षा अवघड काही नाही.
क्लास प्रॉब्लेम आहे, एकदम अल्टिमेट प्रॉब्लेम. एक काम पूर्ण करायला कबीरला अक्षयपेक्षा 10 दिवस कमी लागतात. कबीर आणि अक्षयच्या दिवसातला फरक आहे आणि कबीर आणि अक्षय दोघं मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतात. कबीर अक्षय, कबीर अक्षय, मी हे अगोदर स्टेटमेंट उचलतो. कबीर अक्षय, कबीर प्लस अक्षय, कबीर आणि अक्षय दोघं मिळून 12 दिवसात पूर्ण करतात. कबीरला अक्षयपेक्षा 10 दिवस कमी लागतात. अक्षयपेक्षा 10 दिवस कमी. कुछ याद आ रहा है? अभी एक सेकंड पहले मैंने वो स्ट्रक्चर तुम्हारे को डिफाइन करा केला ना तरी थोड़ा वेळा पूर्वी. काय करायचं? याचा वर्ग घ्यायचा 144 आणि दैवयोग आणि तेच आकडे आहेत. 144 अशा अवयव पाडा की फरक 10. फरक 10 असला पाहिजे. 1880 44. आता ह्याला दिवस 10 दिवस कमी लागतात म्हणजे जास्त कोणाला लागतात? अक्षयाला लागतात. यातला जास्त कोण आहे? 18. 18 दिवस जास्त इथून, हे 18 इथं जास्त आणि हे इकडे किती? दुसरा फॅक्टर 8 दिवस जास्त. 12 आणि 18 किती झाले? 30 दिवस झाले. 12 आणि 8 किती झाले? 20 दिवस झाले. पण तुला विचारले काय? तेच काम करायला सत्यमला अक्षयपेक्षा 15 दिवस जास्त लागतात. म्हणजे काय होतं? हे अक्षय, हे सत्यम, अक्षयपेक्षा 15 दिवस जास्त लागतात. अक्षयला किती दिवस लागले? 30 दिवस. 15 दिवस जास्त ना. कळत का मी काय बोलतोय ते? थोडस राईट. ओके, 15 दिवस जास्त गेल्यावर किती झालंय? 45 दिवस. जस्ट अ मिनिट, मी पेन चेंज करतो. अरे पेन द्या ना मला यार. राईट, 45 दिवस लागतात त्याला. तर हे दोघं मिळून किती दिवसात काम करतील असं म्हणलं? आजच्या चॅप्टरची सुरुवात ज्या गणितानं झाली होती ते गणित आहे. काय काम करतात माहितीये तुला दोघं मिळून? लसावी असेल 90, दिवसाला 3, दिवसाला 2, 30 दिवसामध्ये 90. म्हणजे हे 90/30 झालं, हे 90/45 झालं. दोघं मिळून एका दिवसामध्ये याच्यात भरून हे चालणार नाही पेन. आता एका दिवसामध्ये हे 3 आणि 2 5, एका दिवसामध्ये 3 आणि 2 5 भरून भरून किती करून करून किती काम करणार तो? 90 करणार. 90/5 किती आले? 18 दिवस आलं. बाळांनो, मी तुम्हाला आज एक होमवर्क सांगतो. मी या गणिताचं एक्सप्लेनेशन, या गणिताचं एक्सप्लेनेशन जेवढ्या जणांचे बाजारामध्ये सीसॅटचे पुस्तकं आलेत तेवढ्यांचे जाऊन बघा. सीसॅट मधला इंटरेस्ट मरून जाईल अशा पद्धतीनं दिलेला आहे. 7 वर्षाचा कालावधी आहे. 7 वर्षामध्ये एका सरला वाटू नये का की आपण जे करतोय ते खूप बोर आहे आणि त्याचा वेळ वाचला पाहिजे, वेळ वाचायसाठी याच्यावरती काहीतरी काम केलं पाहिजे, हेच जर जाणीवच झाली नसेल टीचिंग फील्ड नाहीये तुमची. मग तुम्हाला जर हेच कळत नाही की आपल्या या पद्धतीमुळं विद्यार्थ्यांचा वेळ वाया जाणार आहे, हे जर टीचरच्याच लक्षात येत नसेल तर टीचिंग इज नॉट युअर फील्ड. राईट, क्लास मेथड आहे, याच्या एवढा अवघड प्रॉब्लेम दुसरा कुठलाच नाही. खतरनाक प्रॉब्लेम आहे. का खतरनाक आहे? कारण इथं जी कन्सेप्ट वापरलेली आहे ती कन्सेप्ट स्कूल लेवलला नाही झालीये, ग्रॅज्युएशनला नाही झालीये, ती फक्त 11th स्टँडर्ड मध्ये प्रोग्रेशन नावाच्या चॅप्टर मध्ये झालेली आहे. 11th 11th. आणि जर कोणी जेईई वगैरे प्रिपेअर केलं असेल तर ते इकडे कशाला येईल जेईई प्रिपेअर करणार? राईट, कळ. तर ते
तिथं झालेली आहे. आणि अकरावीचा वर्ग हा महाराष्ट्रातल्या 99% पोरांना शिकवला जात नाही, त्याच्यामुळे अपेक्षाच करणं चुकीचं आहे. सायन्स जरी घेतला असेल तर 99% पोरांना शिकवलं जात नाही अकरावीला, राईट. फक्त आमच्या ते लातूरमध्ये शिकवलं जातं तेवढं कळ. तर मला काय सांगायचंय की या दोन संकल्पना ज्या सांगितल्या, टीप म्हणून इथे एक लिहून दिलं होतं, इथे एक लिहून दिलं होतं, त्याला खूप खूप म्हणजे खूप काम करा त्याच्यावरती. खूप म्हणजे ते कसं लक्षात ठेवायचंय, इट इज चेंडू इन युअर मैदान. काय कळ बोललेलं कळते का, ते तुझ्यावर डिपेंड आहे, ते माझ्यावर डिपेंड नाही कळ. तर हे असा सगळा कार्यक्रम आहे. आता आपण याच्यावरती, तुमच्या मनामध्ये असं चाललं असेल काही जणांच्या की ते मध्येच आला कामावर, मध्येच कामातून निघून गेला, अशा प्रकारचे गणित काही राहत आहेत, ते कसं वर्कआउट करायचं, राईट. तर एक एक्झाम्पल बघून घेऊयात तशा स्वरूपाचं आपण कळलं. आणि मग पुसतो मी. माझा काय म्हणतात त्याला, स्वभाव एवढा स्ट्रेट आहे ना, मला खूप वाटतं की मी काहीतरी नाही करायला पाहिजे, बोलायला नाही पाहिजे, आपल्याला काय करायचंय, पण काय माहिती यार, मला नाहीच होत माहित का, ते सहनच होत नाही, बीपी वाढतो माहित का या सगळ्या गोष्टींमुळे. तर मला काय, माझं माझं खूप साधं नियम, माझं सिम्पल लॉजिक आहे, माझ्याकडे येणारा पोरगा हा आयुष्य घडवायला आलाय, मला बिघडवायचा अधिकार नाही. आणि जर मला घडवणं होत नसेल तर मी स्किप केलं पाहिजे, दुसरं काहीतरी केलं पाहिजे, मला जमत नसेल एखादी गोष्ट तर नाही हात लावली नाही पाहिजे, स्विच ऑफ देऊ, मेरा नाही येवो काम, मला थोडस चांगलं इंग्रजी जमते म्हणून मी इंग्रजीचं ट्युशन नाही घेतलं पाहिजे. मी इंग्रजी जमणं आणि इंग्रजी शिकवायला येणं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, गणित जमणं गणित शिकवायला येणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. स्कूलला मार्क्स पडले म्हणजे, शाळेमध्ये 150 पैकी 150 पडले म्हणजे शिकवायला येतं असं नसते माहितीये, तर ते होतच नाही काय माहिती मला, पण टेन्शन येतं कधी कधी की मला चेंज करायचं वाटतं, चेंज करायला पाहिजे आपण हा स्वभाव, काय करायचं आपल्याला असं वाटतंय, नाही छोटा लेकिन क्या करे, जाऊ दे काय त्याला, बघतो काहीतरी करतो योगा बियोगा. ए व बी हे एक काम अनुक्रमिक 15 दिवस व 20 दिवसात पूर्ण करतात. दोघांनी मिळून ते काम 5 दिवस केले. त्यानंतर बीने ते काम सोडले. आणि उर्वरित काम एने सीच्या मदतीने ध्यान पेन देणं ते इंक टाकून. नवीन पेन कुठे नाही चालत ते, सॉरी सीच्या मदतीने 3 दिवसात पूर्ण केले. तर एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, खरे थोडं नीट लक्ष द्या काय होतो. ए आणि बी हे बी हा 15 दिवसात काम करतो, हा 20 दिवसात पूर्ण करतो. आपण लसावी 60 पकडूयात.
हा दिवसाला चारचं काम करेल, हा दिवसाला तीनचं काम करेल, करेक्ट. आता मी वाचलं तसं दिलं ते लिहिलं चालू करतो. दोघांनी मिळून कामाचे पाच दिवस केले, हे ए प्लस बी जसं सांगितलं तसं लिहित जातो मी आता. हे असं किती दिवस काम केलं त्यांनी? पाच दिवस काम केलं त्यांनी, राईट. तर एक मिनिट, उर्वरित काम एकच, एक मिनिट द्या. हे चार दिवस घ्या, चार दिवसात केले. साठ मधले चार म्हणजे एक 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 मिनिट. उर्वरित काम त्यांनी एक मिनिट, आकडे थोडे व्यवस्थित घेऊ द्या. सात चोख अठ्ठावीस, बत्तीस उरला, बत्तीस जर उरलं बी गेलाय, सी राहिलाय सोळा. दोन दिवसात करतात लिहून घ्या, जाऊ दे काही होत नाही, राईट. बस एवढं करून घेऊ. आता कोण गेला इथं? बी गेला तुझा. आणि कोण आला तुला? सी आला, सी आला. आता बी गेला, सी आला म्हणजे ए ला येत राहिला, फक्त सी आला. आणि उरलेलं काम यांनी किती दिवसात केलं? दोन दिवसात. तुझे हे लक्षात येऊ दे, हे अख्ख काम किती, हे अख्ख काम कितीच आहे? साठच आहे. अख्ख काम कितीच आहे? साठच आहे. त्यात ए प्लस बी जे हे दोघं मिळून एका दिवसाला किती काम करतात? हे दोघं मिळून चार आणि तीन सातच काम करतात. किती दिवस काम करायचं तुला? चार दिवस काम करायचं. सात चोक अठ्ठावीस, म्हणजे इथपर्यंत काम कितीचं झालं? अठ्ठावीसच झालं. हे इथून एवढं साठच काम आहे, त्यातलं इथून एवढं अठ्ठावीस झालं, तर उरलेलं काम किती असेल? बत्तीसच काम असेल. उरलेलं काम कितीचं असेल? बत्तीसच असेल. बत्तीस, बत्तीसच काम असेल, राईट. मग हे दोन दिवसामध्ये बत्तीसच काम करते. किती दिवसामध्ये? दोन दिवसामध्ये बत्तीसच काम करते. हे दोन दिवसाला किती काम? बत्तीस. एका दिवसाला ए प्लस सी बरोबर सोळाच काम असेल. बघा हे पूर्ण काम कितीचं आहे? साठच आहे. त्यातलं हे यांनी एक, हा दोघं मिळून ए प्लस बी एका दिवसाला चार आणि तीन सातच काम करतील. चार दिवसाचे अठ्ठावीस झाले, एवढं सगळं साठचं होतं, त्यातलं अठ्ठावीस झालं, म्हणजे हे उरलेलं किती असेल? साठ मधून अठ्ठावीस गेले, बत्तीस राहिले. जे बत्तीसचं काम किती दिवसात होतं? दोन दिवसात होतं. कोण करतं? ए प्लस सी करतं. म्हणजे एका दिवसामध्ये ए प्लस सी बरोबर सोळाचं काम झालं. त्यात ए ची किंमत किती आहे? बघा ए ची किंमत किती आहे? चार आहे. ए ची किंमत किती आहे? चार आहे. चार प्लस सी बरोबर सोळा, सी बरोबर सोळा मायनस चार, सी बरोबर बारा. म्हणजे एकट्या सीच्या बाबतीत जर बोलायचं झालं, एकटा सी एका दिवसाला किती करतो? बारा करतो. एका दिवसाला किती करतो? बारा करतो. कितीचं काम करायचंय? साठचं काम करायचंय. साठ भागिले बारा, किती दिवस झालं हे? पाच दिवस झालं. किती दिवस झालं हे? पाच दिवस झालं. एकटा सी, एकटा सी, एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? पाच दिवसामध्ये पूर्ण करेल. एकटा सी किती दिवसात काम पूर्ण करेल? पाच दिवसामध्ये काम पूर्ण करू शकतो तो, कळतंय. तर हे असं असं टाईप काहीतरी असू शकतो. म्हणजे मध्ये चाललाय, मध्ये चाललाय, यायला लागलाय. तर यू शुड सॉल्व्ह दॅट प्रॉब्लेम ऑन अ नंबर लाईन. ह्याला नंबर लाईन म्हणतात. ते चालू झालं, थोडं पुढं आला, मध्ये गेला, आला, मग पुढं आणखी किती दिवस काम केला, हे असं सगळं असं डोळ्याच्या समोर मांडून घ्यायचं ते काय लिहिलंय तर, राईट. तर यावरची काही उदाहरणं आपण उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहूयात, कळतंय. तर आजच्या दिवशी आपण इकडं थांबूयात आणि उद्या याच्यावरचे थोडेसे काही जे राहिलेले प्रॉब्लेम्स आहेत ते सोडून मग लगेच आपण पाईप अँड सिस्टर्न नावाच्या चॅप्टरकडे जाऊयात. ओके, थँक्यू. आभारी आहे.